हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. सगळे कसे आहे? बरे आहे सगळं, आता सगळे बरे आहे म्हणून. आणि ते सकाळी झालं आहे 6:30 झाले आणि आम्ही येलो आहे ते शूटा. आणि शूट कसं होतो मुखार दाखवतो. आणि ते लेवी पहिले रे लेवी तुझो आज काबार धुवर काढपा आहेत ना रे सोचया. आणि आजच्या ब्लॉगाचे तुम कंटिन्यू राहा. आणि कोण आजू चॅनल सबस्क्राईब केलं ना त्याने सबस्क्राईब करे. पावर ब्लॉग आहे. 5, 6, 7, go! Hey, come wrong step. Who did wrong? Yeah. किधर lyrics? Full song मरे. 5, 6, 7, go! ते शेताला तर आणि शामी येते त्याला ते पिट्टी असते. अरे तो ऐसे कर बाता. Welcome everybody. We are coming up with a new video. कोण ऑडियन्स कोण गेलो कोण ऑडियन्स इंग्लिश उलयतणार देखला. पण ऍक्सेंट तो हिमाता मुद्दाम मैं लुंगी गाना ना. लुंगी काळ म्हटली माहिती आहे. नमस्कारम. मग एक डोसा दे. We are coming up with a new video. It is a South Indian style video. We are dancing in the video. इंदरा यारन इज स्लीपिंग. ना यार आम्ही गेलो आता हाफ शूट झालो आणि आम्ही गेलो सुपरमॅन लेट कामर. आता आम्ही गेलो डे 2 आणि डे 2 सेटअप होते जाता रेडी. नाही ते सगळेच आहे कितकं नाही ती बरोबर आहे होता. और ओ पिंक पास होती तावचे ओ कोण आणि तो कितकं होता? तो किती तो 800 दिता किती बाबा पण आहे रे तुमका तुझं नीच पणा. आता पोच करलो हो मग काल गेले तू भूत झालाय भूत व्हिडिओ अरे भूत झालाय बॉय तू गाडी असो दिसली पाहिजे बाबा ते सेल्फ ना कांगो गेलो वेर आयडी नो या What's up? Gang gang. आणि आता एक साईड जाता आम्ही गेलो गाडीवर रेडी. गाड होता बाबा गाड्याचे किती आहे रे मेटल आहे. चिकन जाईत मेडवाना आणि किती आणि शागुती ते मेटल आहे आणि ते रे ते मेणा ते मेणा भेंडे ओ भेंड घेतलेला आणि ते काय तीच होते बेड्या मसाला फ्राय मेटल बेड्या मसाला फ्राय मेटल आम्ही बरा सारखं कितले किती फळे रे किती फळे दीपेट गाडो. आणि आमगे ते रेडी झाले सगळे आणि आमगे गाड्याचे ते पाणीपुरी आहे वडा रे मेनू काढपळ मध्ये वडा मिरची बन्स पाव आणि त्या आमलेट किती करपा झाल्या. कोण ओळखत अण्णा त्यामुळे आम्ही बाकार बरस होता सारखं रे.
नमस्ते सर हा विशील बॉडी मरे 6 पॅक दाखवायच्या दाखवा रे 6 पॅक दाखवाय मरे सध्या होतं गाव जाता रेडी आणि माग रेडी होता एमसू मी घेटअप केलं तुम्ही ते मग सगळं पिजून दिला डोलू बोलू डोलू बोलू मरे होय त्या डोलू बोलू बाइक ईशा नाम लिली ना ले काम करिया हम इसको हिले मेरे हम इसको हिले ना इंगे मरे बसट मेरे आवाज को आया तो इंगे हा रे तो इंगे टेंशन करला था इंग सांगता काय आता ते शूट जायचेला होत हवे आणि आय थिंक बसत म्हणजे पाय गेलं दुकान तेकला रावलो रावला आता आणि ते कंटिन्यू आता नेक्स्ट शॉट आहे ट्रायल चालू आहे आणि त्याचे वा आमचो मोविन ब्लॉगर वर्ल्ड नंबर 1 वर्ल्ड्स नंबर 1 ब्लॉगर WWE हेवीवेट वर्ल्ड चॅम्पियनशिप ही काय नंबर 1 तू ते साइड यो आओ आणि तू हेंगर Taka, Oakland, Resort, Taka, Zay, Namoro,
अण्णा ए नारेल तो खोड ना आम्ही गेलो होतो वाल्लो नारेल खोड पाते लंगी बुंगी माणसं आमका कोण या म्हणून अंत एकले होय त्याक जाय होय सगळे हाय तिथले पहिले थँक दे आणि ते साईड शूट चालू होता आणि आम्ही एक साईड 800 राहतोय इथे आम्ही आता झाला शूट शूट रे नॉट शूट दिस इज नॉट शूट ऑफ द कोट भाई मेरे को एक द्या आपल्या इथे 800 राहता सध्या चालू होता 800 ब्रेक सगळे 800 राहायचे जायला ना हाय ना झाले किती पैसे जाते का बाबा किती आहेत का बडा मिरची बन पाव अंडा किती हाताला किती हाताला बटाट बडा विथ पाणीपुरी हाताला अरे डी चार पीस करताय त्याचे चार गुऱ्या मरे तेचकच नाही रे टमाटा भाजी कोता होई पहिल पाठ गेला येईल मका तेच त्या उचलंय मी काय काढव ना इथे कॉल तुमका पहिल पाठ म्हणते त्यांची तू हे घेता हे होतं मटर गुड कितरे येते आहे ते बारीक कर आणि ठेवलंय ते बारीक कर असं रे खूप झाले ते कोण पहिला ना हे आमलेट घालतो आमलेट करतो त्याका विचारा यूज केलं पत्ता का आज पेपर टाफ आता कान कातरो मिळाल पड मारे हे हाती लायची बोट खातले रे सांगले अरे तेचको खात का अरे राव रे करून दे रे फाटला काट करताय पहिले ओले मासे वाडे बाबा आ वय ही 7 आमलेट जातो झाल्या स्वा कान कातरो पडायचोच बघा आ वय हे बरे पासे मारित एवढंच ते एकल्या करता 7 जण करत रे सगळे हमार सगळे पॉइंट तो कट कर पाया सुधीत आता झाला ओय ओय बारीक कर मरत आणि का ओय बारीक मरे आ आता याला सरेला दाखव पाहते का हा इसको खाता तो एक एक्सपीरियंस आहे तो त्याच्याबरोबर मरे आणि इझी कितकोन जाणतो हल्ला लागत रे बैलगाडी आता हो कान कातोपा लागला सकाळी आणि एक आमलेट हापाचं किती लोट पडलो तेव्हा 4 5 होतं एक 6 आणि हा एकला राहता आणि एक आमलेट करून म्हणजे साहित्य 3 जण मारी की झाला तोंडा करीत
तुम्ही येते सगळे 5, 6, 7, go! Tenga puede. चढ़िया भी थोड़ा छोड़वा लागोनु चढ़िया भी थोड़ा छोड़वा गेलो झालो शूट काबार आणि आता कितको मोठतो ते झालं रे ते शूट झाला काबार हा खबर ना आणि किती खबर आहे तुझ्या तेंगा तेंगे एक सीन चला था आणि आमगे ऑलमोस्ट चाले सगळे उरलेले ही लास्ट सीन आहे सो तय आता आम्ही आता समतो येलो घरा आणि आमगेलो शूट सगळो जालो काबार आणि एक्चुअली शूट सगळो बरो भाशेन जालो आणि मजा येयली भरपूर आणि फन टायम एक सेपरेट सो हांवें थोडेशे BTS काडपा ट्राय केल्ली आणि थोडेशे दाखोवपाक काडलो हांवें सो आय होप तुमकां लायक जाला सॉंग आनी तुमचो येयले आसतले आमगेले फन टायम आनी कितको गेलो आख्खें सॉंग आनी हितून जायती मेहनत आहा सो ती मेहनत चोयला आसतली आनी तुमचे कडेन चोयला आसतलें त्या सॉंगा हांव आहा तो एक्टींग करता फर्स्ट टायम एक्चुअली सॉंगा फर्स्ट टायम गेले आनी थँक्यू सो मच फॉर Klejas and especially for Prince and Sylvester and all whole team of Klejas to giving me chance. त्या म्हाका चान्स दिलो आपल्या गेल्या सॉंगा न्यू सॉंग आनी एक्चुअली हो व्लॉग येतलो सॉंग जाल म्हणटरी सो तुमकडे सॉंग चोयला आसतले आनी थोड्यान कोणें तर राजू सॉंग चोयलो ना न्ही अशें आनी बेगीन चोय आतां तूं म्हणटली सॉंग खंयचें आनी सॉंगान नांव कितें काय म्हण आनी हांवें खंयच्या सॉंगा एक्टींग केलें काय म्हण असो आनी चोय मर्सिडीज सो जात तितू कोणें चोयलें ना जाल्यार जात तितू बेगीन अशें तें पयलीं चोय आनी सांगाय कशें लागोलें तें हिंगाय सांगाय आनी थिंगाय सांगाय ओके तुमकां कशें लागोलें तें आनी तुमी गेल्या कोणाकू फ्रेंड्सां बी शेअर करूं येता जात तितूलें सा पावर आनी हे बाबा गेले एक्टींग ते आनी सांगाय कशें केलें तें ओके आनी जर तर तुमकां हो व्लॉग थोडेशे शॉर्ट्स काडले ते गायले ते तुमकां लायक जालें जाल्यार प्लीज लायक करें आनी चॅनलाचे कोण न्यू आय जाल्यार प्लीज सबस्क्रायब करें सो मेळ्या नेक्स्ट व्हिडिओ टील देन बी सेफ एंड रायट सेफ टाटा बाय बाय गुड नायट